आम्ही 5 जणांकडेच जाणार तुझ्याकडे नाही गप्पा काय तू 10 रुपये सांगितलं आम्हाला ते 5 रुपयाने भेटत आम्ही 5 रुपयाने असा म्हण मग रे तुझं काय म्हणतं या कसा गुरु बापरे माझ्या हा 20 रुपये मग बरं कुडाच्या शेंगा कशा देणार 10 रुपयाने देणार काय कमी नाही 5 रुपयाने देणार अरे वा चालेल मी लगेच तुझ्याकडे घेतेस तुम्हाला म्हणून 5 रुपये असं म्हण कमी नाही होणार 50ला नाही ना बाजारात कोणाकडेच नाही आज बाजारात कोणाकडेच मी नाही तुझ्याकडेच आहे हा म्हणून एवढा दर हो हो किती रुपये 100 रुपये बरोबर आहे बरोबर आहे बाजारात एकाच अजिबात 1 रुपये पण कमी करू नको हा 5 रुपये मग स्वस्त कमी करून देणार आणि कमी अरे 5 रुपये 5 रुपयाला देणार किती रुपये कमी करणार नाही कमी 5 रुपये जोडी आहे मग अजून कमी 5 रुपये तुम्ही कमी नाही करायचं हळू कमी करून देणार असा म्हणतात तुझे किती झाले 30 रुपये 30 रुपयाची खपली हे भारी जोरच केलं तुझी गौरव तू भाजी घेऊ मग ह्या कसं रे अगं आपल्या मुलांकडची नाही घ्यायची असू दे माझ्या कोणाकडून कोण नाही हा एक सांग अर्धा हा तुझ्याकडे घे काय थांबतात गौरे ह्याच्याकडे जी खपवतलो हो खपवतलो तुझे किती साठले पैसे किती 20 रुपये हा संपला की हा मला बंद झाला हा हळव्यांवर सगळं खेळा सगळं खेळ त्याच्यावर अरे ती घराकडे शिस्त अळंब्याची भाजी नंदन किती साठले किती 40 झाले 40 भाजी घ्या भाजी मम्मी काय तुझी भाजी घेणारी घराकडे मुलांनी भरलेलं प्रदर्शन जे आहे त्याची माहिती सर्व पालक तसेच त्यांचा जो बाजार भरलेला आहे त्याची माहिती तसेच विक्री या ठिकाणी मुलं करणार आहेत ही टायकुळा आहे ही टायकुळ्याची भाजी कुठे पण मिळते आणि ही चवीला चांगली असते आणि औषधी असते वांग्याची भाजी असते ही खूप चविष्टदार असते ही भाजी खूप चांगली असते हा टायकुळा पोटा आरोग्यासाठी खूप छान असतो यांची भजी करतात आणि तळून खातात नाव काय त्याचा एक आवळी मोठ्याने घराकडे बोलतोस तसं बोल काठी हा किती रुपयाक लावलंस ती 10 किती रुपयाक देणार एक वाटत 10 रुपये कमी नाही काय करणार अरे कर थोडीशी कमी 8 रुपयाला दे दोन्ही घेणार 8 रुपयाला दिले तर दोन्ही वाट्या घेणार दोन आहेत ना तुझ्याकडे माने नाही सगळे कोणाल देतेलच काय 2 देते गिरायका बघ किती बघ किती जणांना हवी आता तुमची सुरुवात आहे येतं हा पुढे कशी आहे भाजी किती रुपयाक देणार सगळी 10 रुपये जुडी आहे प्रत्येकाची किंमत काय ओव्याची पानं कशी 5 रुपये वाटा आणि अळू कसं 10 रुपये गोट्याचे वेळ देणार का आम्हाला 8 रुपयाला हा नाही तोंडाने सांग तोंडाने बोला पटपट नाही आत्ताच बाजार सुरू झाला सांगा काय ते पटापट हे काठी आहेत ना कुठला ही कुठली भाजी काय आहे कसलं चवळीचं चवळीचं ना चवळीचं हा आम्ही 5 वाल्याकडेच जाणार तुझ्याकडे नाही गप्पा काय तू 10 रुपये सांगितलं आम्हाला ते 5 रुपयाने भेटत आम्ही 5 रुपयाने ही आमका परवडणार सोय आम्ही गेला बरोबर असा म्हण मग रे तुझं काय म्हणतं चल पुढे अरे बाजार काय तू म्हण आता आमचा बाजार आता चालू झालाय नाही का शिकून विचारलं या करून ट्रेनिंग करून पाठवलं नाही बरोबर कुठे गेली ती ट्रेन करून पाठवलंस
काट्याची वेली आहे. याला खूप काटे असतात. जरा मोठ्याने म्हणा, व्हॉल्यूम वाढवायचा. याची भाजी होते. ह्याला काय म्हणायचं? हे काय बनवून आणलंस या? ह्याला काय म्हणायचं? ही रेसिपी तुमच्याकडे झालेली ना? त्याला काय म्हणायचं? आत्ताच झाली आहे काय ते ही रेसिपी झाली आहे. गौरवच्या मम्मीने केल्या ना. काय काय रे भाजी हे बघ, तुझ्याकडे? गौरवने मॉप आणला ना. इलायची शेगुल, हा वा 2 तेजपात आणि 13 आळू आणि 12 तुझ्या मम्मी त्याची रेसिपी करून दाखवलेल्या ना? होय. ही होती ना ती. हे बघ त्याचे बनवूनच आणलं नाही ना डायरेक्ट. आम्ही काय करू? ह्याच्याकडची घे की तुझ्याकडची घे? आणि हे काय कसली पानं रे? ही ओव्याची पाने. ओव्याची पानं. खोकला बिकला आला तर तळायची आणि खायची. अरे अजून खोकला लागणार. चला नंतर काय काय भाजी आहे रे तुझ्याकडे? ही कुरडू, मोठ्यान ही कुरडू, ही अरे वा कुड्याच्या शेंगा. कुरड्याची शेंगा, बऱ्याच दिवसांनी ही- दिसल्या. ही भानगी, ही एकाची पाने, ही काटली आणि ही टाळकुळ. ए कुड्याच्या शेंगा कशा देणार? 10 रुपये. 10 रुपयाने देणार? काय कमी नाही? तुमका म्हणून हा अण्णा तुमका म्हणून कमी नाही? कमी होतील कशा देणार मग? 5 रुपये? 5 रुपयाने देणार? 5 रुपयाने देणार? हा. अरे वा चालेल, मी लगेच तुझ्याकडे घेतेस. थांब. हे लगेच खरेदी करता तिथे त्यांच्या हातात पैसे घे. नंदनची भवानी झाली हा. हे घे 10 रुपये. बरं तुझ्याकडनं आता मी 5 रुपयाला नाही घेणार, 10 रुपयालाच घेणार. सुटे सुटे आहे. नाही नाही 10 रुपयालाच घेणार. वा शाबास. असं दे. 10 रुपये कमाई झाली बघ. बघ चला. अरे हुशार आहे तो, शिकून पाठवलं मी आता, उगीच नाही. मी आळू, थोडीशी कुरडू मी ऑगस्ट महिन्यातच मिळते. ऑगस्ट नाही, श्रावण. महिन्यात मिळते. बरोबर सांगितलं. वारूळ भेटतात. खय मिळतात अळमी? वारुळ. मोठ्यान. अळमीची किंमत काय आहे? हा कशी 100 रुपये? कमी नाही होणार? बाजारात कोणाकडेच नाही आज बाजारात कोणाकडेच अळमी नाही, तुझ्याकडेच आहे. हा म्हणून एवढा दर? हो हो हो. किती रुपये? 100 रुपये. बरोबर आहे. बरोबर आहे. बाजारात एकाच अजिबात 1 रुपये पण कमी करू नको हा. मम्मी असली तरी कमी करू नको. काय ती बोला काय काय भाजी आहे? थोडीशी वा काढली आणि भांग. हे किती रुपये देतात रे? किती रुपये देणार ती? 20 रुपये. आणि कोळशीची भाजी 10 रुपये. सगळ्यांनी 10 रुपयेच लावले ना या. हे किती रुपये कमी केलं तर आम्ही घेऊ. देणार? लाल भाजी किती रुपये देते? 10 रुपये. काहीतरी कमी केलं तर आम्ही घेऊ. हे काय रे गोट्याची वेळ? हे कसली आहे? कुठेची पुढेच्या शेंगा कशा आहे? कशा देणार त्या? किती रुपये देणार? 20 रुपयाचे. आणि काटली पाऊस येतात सगळे. ती किती रुपये? 10 रुपयाची. त्या काय अळू, त्याचं काय करतं? काजी, आणि अडवाडी. किती रुपयात ती जुडी? किती रुपयात लावली? 5 रुपये. 5 रुपये. मग स्वस्त. कमी करून देतात. आणि कमी? अरे 5 रुपयात काय रुपयाला देणार? किती रुपये कमी करणार? नाही कमी 5 रुपये जोडी आहे. मग अजून कमी 5 रुपयातून कमी नाही करायचं. अळू कमी करून देणार असं म्हणतात. पैसे कमी नाही करणार. 5 रुपये आळू कमी करून देणार. पैसे अरे केलंच. हे कशी नक्की कशी देणार? घेऊ ना. मी घेतली हा, खरेदी केली हा. हे घे. किती दिले तुला मी? 20 रुपये. मग तुम्हाला मागे किती देणार? किती देणार मागे? 10 रुपये. किती देणार बाळा? 10. आता 10 रुपये घेतला, 10 रुपयाची मी आणखीन भाजी घेणार. मग किती झाले तुला आता? 20 रुपये झाले ना. 20 बघ आधी बरोबर आहेत काय. आता ही पानं इथे सरकवून ठेव. तेव्हा मी घेतली हा. हिचा दर काय? 10 रुपये. कमी नाही. ही कशी? ही किंमत 5 रुपये. तू काय सांगतो? त्या काय सांगू दे? 20 रुपये ना ग.
आता वाढवायची नाही. होय होय सांग. होय 20 रुपये म्हणून सांग. तोंडाने बोलायचं. आपण लाजायचं नाही. आपला आज काय धंदा आहे, आपला बिझनेस आहे. जर बोललात तर तुमची भाजी कोणतरी घेणार. तुम्ही गप्पा बसलात तर कोणी भाजी घेणार नाही तुमची. हा पटापट सांगा, ही आमची घ्या, माझ्याकडची घ्या, माझ्याकडची घ्या करायचं. बाजारात गेल्यावर बघितलं भाज्यावाले कशा करता, बघितलात ना, मग कसं करायचं. ही घ्या भाजी, मला ही पटापट काठी घ्या. आहे का? आमच्याकडे सुट्टे नाही, सुट्टे द्या. नंदन खपावतलो भाजी, माका माहिती आहे ना. तो बोल बच्चन मध्ये हुशार आहे. किती रुपये घेतलात? हा नंदन, दर कमी करू नको. हा किती रुपये? 10 रुपये ना. आता मला पाटी किती येणार? मोठा आहे ना, मग 30 रुपये पाठी दे. सुटे नाही हं. पुढे नाही कोणाकडे. ते पण सर देतात सुटे. तुझे किती झाले? 30 रुपये. 30 रुपयाची खपली. हॅ भारी जोरच केलं. तुझी गौरव, गौरव तू भाजी घेवा मग. कसं रे? तर मित्रांनो हे बघा सगळी भाजी विकतात आणि सगळे पालक घेतात भाजी. आपापल्या मुलांकडनं घेऊची नाही. तू तेच करतेस. अगं आपल्या मुलांकडची नाही घ्यायची. असू दे, माझ्या कोणाकडून कोण नाही घ्या. हो हे पालक असे टकवतात. हा आपल्या मुलांकडचीच घेतात भाजी. हे बघा भाजी का भाजी, ताजी ताजी भाजी. हळूहळू. भाजी का भाजी, ताजी ताजी भाजी घ्या. हळू हा काकली नंतर गुड्डू हा गोट्याची वेल, नंतर एकावळी हा टायफूड हा बारंगी फुला, ही कसली? वांग्याची फुला. हिची भाजी करतं. हां औषण केलं ना मम्मीन तुझ्या? मम्मीन केलं की नाही? किती किती खपली तुझी? हा 30 रुपये झाली. 30 रुपये झाले तुझे पण. भाजी घ्या भाजी, भाजी अया. भाजी भाजी. मम्मी काय तुझी भाजी घेणारी घराकडे. घराकडे? अरे मामा हां तू एक सांग, अर्धा हां तुझ्याकडे घे, तुझ्याकडे घे. काय काय थांबतात. गौरे गौरे ह्याच्याकडे जी खपवतलो हो खपवतलो. जो तो अळंब्यांवर लक्ष आहे सगळ्यांचं, त्यामुळे अळंब्याचा कोणी हात लावू नको. तिकडेच मानणार आहे समजला. काय घेणार नाही तिच्याकडे कमी 100 रुपये सांगता. का अळंबी? अळंबी 100 ती फक्त माझ्यासाठी ठेवलं ना. अळंबी माझ्यासाठी ठेवलं ना. काय म्हणतो? मग. एक नोट द्यायची पण अशीच माका तसं नाही, तसं हो, नाही. कॅमेऱ्यात दिसणार आहे म्हणून. 100 रुपयासाठी याला द्यायची नाही. 100 शिवाय हो. एकच नोट म्हणून म्हणायचे. काय होय ग म्हणतो ना? काय का 20 रुपयात देऊची आहेत मनातल्या मनात, पण तुम्ही सांगता ए, म्हणून नको 50. बाई, नाही ग 20 ला द्यायची नाही त्याला. मला 50 रुपयाला दे, मी लगेच घेऊन टाकते. लगेच पैसे देऊन टाकते. 50 ला देता घे तू. देते हो. सगळं कमी करायचं. नाही, पण डायरेक्ट 50 केलं पाहिजे. 50 रुपये आता 50 रुपये फायनल कर. 50 रुपये तू बोलू नको. 50 रुपये भाजी कोणाची तिची 50 रुपये बरोबर ना? जबरदस्ती नाही करायची. 50 रुपये आता देऊन टाक तिला 50 ला. बघ सरांनाच द्या मग सरांनाच घेऊ. ती सरांसाठी आणलेली आहेत खास. म्हणून ते वाढवत चाललंय. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. भाजी घ्या भाजी, म्हणा आता. भाजी झाली अरे तुझी सपली सगळी. कोणी घेतल्या? मम्मीनंच घेतल्या ना वाटतं. होय ना? काय लाल जोडी जमा करता की सगळ्यांकडे? बाकी काही सगळे आमच्याकडे आहे रे. अळंबी आता 50 घेत नाही त्याका तर पटवत आहे. 50 देत असता व्हिडिओ दाखवतेलं ना. सगळ्या पालकांचं डोळं अळंब्यांवर आहे. हो बघा पण ती एकच किंमत सांगते ना. 80. अरे मी दाखवलंय म्हणून त्यांनी वर ठेवल्या, नाही तर त्यांनी ठेवलेल्या बेंचे खाली. कशा म्हणजे घरात नेऊची होती. औषध चांगलेल्या घरात घेऊन ये. काही जण अशी आहेत की अळंब्याची भाजी घराकडे ठेवलेली. अरे ती घराकडे शिस्त अळंब्याची भाजी आहे. इकडे आणायची ना, आम्ही घेतली असती. तो आम्ही आणलं ना. नाही रे. भैया. काल तुम्ही अळंबी
बनवला मग इथे विकता आलीच ना एक एक प्लेट अरे पैसे साठले असते त्या डब्यात काय तू दोन घेऊन यायची ना एक एक प्लेट खायला द्यायची मग ते आपल्याला जमले नसते का मग तिने 100 रुपये सांगितले मग आपले 10-20 रुपयाला प्लेट गेली असते मग तुझी जास्त झाली असते ना कसली कसली घेतली एका वेळा संध्याकाळी भजी एक येऊ बघा अरे ही जिलाकडचीच घेता मागात पासून तुझे किती किती साठले पैसे किती 20 रुपये तुझे गौरव 5 रुपये नंदन तुझे आपल्या झिलाकडून जेवढे घेतले ना ही जिलाकडे कडसून घेतले तेवढे खरेदी केले काही वाढत बाकीच्यांकडून पण घेतले झील रागवात ना झील रागवात म्हणून झिलाकडून घेतलेली आहे नाही तो म्हणतो तो, घे मम्मी माझ्याकडचे तू घेतलंस ना हो काय लाव कोण रडलो अरे काय नको भाजी का हे पण कमी होतच नाहीत मग कसं करणार आता? ती सरांसाठी आहेत ना घेतले असते ना मी 50 देतेस तू हे बघ ते बघ 50ची नोटी सगळ्यांनी काढून ठेवल्या नी 50 म्हणजे सगळ्या तयारच बनाव 50 रुपये दे. छा. हा नाही टाकले हा संपला की हा मला माल झाला हा हळव्यांवर सगळं खेळा थोडं सगळं खेळ त्याच्यावर हा. काय काय बघ काय का सुट्टे 5 रुपये द्या शेवटपर्यंत टाकून ठेव जाऊ नको सुट्टे नाही शेवटपर्यंत 150 झाले तरी पण सगळ्यांनी पण 50 दिलंस ना आकडे सांगते का 50 दिलंस तर तुझेच पैसे जास्त विकतले भाजी किती रुपयाची विकलं मग तुझीच कपतली ही अळंबी 50 दिलंस की 70 रुपये होतले तुझीच जास्त आई आहेस तुझ 15 रुपये खाली ना 10 रुपये देतो काय हो हो नीट म्हण हा चला घेऊन जा झाली. चांगलं आहे ते सांगायचं हो चला घेऊन जा 10 रुपये द्या अरे ही किती रुपये गत नंबर पेटी नाही पण हे बाकी 5 रुपये कसं मग देऊन टाक चल भजी करून आणली असती तर 50 रुपयाला घेतली असती कोणीतरी या कसा अरे बापरे माझ्या हा 20 रुपये मग बरं सवयचं पण कशी भाजी करतं त्याच्या आधीचा काळा फुल असतं त्याच्यातलं देठ काढायचं काढू आणि मग काढल्यानंतर ते चिरायचं चिरल्यानंतर शिजवायचं मग काढून घ्यायचं मग त्याची भाजी करायची अरे ही हत तर 10 रुपये किती घेतलं एकच त्याच्याकडे आहे 10 रुपये ती का अळू 10 रुपये दी पाटी अरे आणि ही किती हा मग माका एक एवढंच हा 10 रुपयाचा नाही हा? ए तू की एका वेळेची पानं घेतलेली आहेत आणि बघूया भाजी आणि माका दे 100 रुपये कमी करतो का मग तो खपून देता देतो 50 झालं 50 डन 50 नाही देता डन बाजार उगलं का दिलो देऊन टाक ही कोणची आहे थोडी तुझी हो किती रुपये तुला हा 20 रुपये म्हणजे सगळे दर महाग त्याचे 20 रुपये म्हणता 10 रुपये देई 20 रुपये अरे 10 रुपये देऊन टाक मग 10 रुपये देई पिशवी आणलंय मी मोठी हा 10 रुपये घेऊ चल पिशवीत टाकी सगळी गौरव एक 10 रुपये दे हा 10 रुपये माका दी पाटी आणि गोटे ती नको बोंड 20 रुपये अरे बापरे माझ्या नाही तर 10 रुपये टाकी याच्यात दिलंय ना 10 रुपये हां हा आणि विलायती शेगुल आहे 20 रुपये हा होय शेगलाची पानं ये एक दोन मी सगळं एका कर बघ तुझ्या गिरायकीला लगेच फोनवर ना गिरायकीला मग नंतर दे. हे घे मग त्याच्यावर हे कर हां त्याला दे मग 5 बाईसाठी आणि काय सांगितलं ते हां तुझ्याकडे भाजी तुझी किती 10 रुपये सांगितले ना हां 10 रुपये सुटे आहेत
20 रुपये. तोच कॅशियर जास्त हा त्याच्या हा? हे घे 20 रुपये, 10 रुपये, त्याला दे 10 रुपये माझ्याकडे. सगळ्यात. हा, त्याला- अरे हा बघ सगळं हळूच घेतल्या ना, खय करू जाऊ दे शाळे. नंतर किती साठले किती किती 40. हे घे रे. काय दिलं ते का दिलं? 50 झाले. तुझे किती आले? माझे 60 झालेले. 10 रुपये तकडे हा दे घेऊन येते. अरे 50 दिल्या शेवटी शा. लगेच 50 रुपये 50 रुपये घ्या म्हणे तुझी. 50 रुपये घेतले. तुमका सर म्हणून दिले. द्यायची होती म्हणून होय तिने की नाही? माझ्या 100 रुपये लावून ठेवले. 100 रुपयाला लावून ठेवलेली होती. हे माझी. कोण बसला? अरे नील नाही म्हणून इका बसून गेलो. काय हुशार काय गेलो? इका बसून गेलो हा. आणि 5 रुपये का? लगेच 5 रुपये माझी. तुमका सर म्हणून दिले ना, आमका मगात पासून नाही देत. तुझे 5 ठेवचे लक्षात ठेव. 10 रुपये वाटो. हो 10 कौरव. रुपये वाटो. भाऊ माका नको. तू बाबा दुसरा गिऱ्हाईक येतं का बघ. बघ सगळे मिळून 10 रुपये देतं का बघ. हा मग तू काय एक वाट म्हणत नाही. देवकडे चवईचा बॉन्ड 5 रुपये देऊ तयार झालो हा. त्या चवळ्याची भाजी ना सोलला भरपूर होता. तुझे दा तुझे सुट्टे घेते का दादे. तर आज आमच्या शाळेत लहान प्रदर्शन आणि विक्री या माध्यमातून आज मुलांनी छानपैकी हा उपक्रम घेतलेला होता. आणि ते चांगल्यापैकी त्यांची खरेदी म्हणजे खर्च म्हणजे जो काय कालचा दिवस भाजी शोधण्यासाठी काढला होता तो त्यांचा सत्कारने लागलेला आहे. प्रत्येकाने आपापली कमाई केलेली आहे. तर आजच्या या प्रदर्शनास सगळे ग्रामस्थ आणि सर्व पालकांचे आभार मानून आजचा हा रानभाज्यांचं प्रदर्शन कार्यक्रम संपला असं जाहीर. तुमका विचार ना किती जास्त कोण यायचे आहेत. हां तुझे किती रुपये मिळाले? 20 रुपयाची भाजी कपवली त्यांनी. तू नील तू किती रुपयाची भाजी कपवलीस? 80 रुपयाची नीलने भाजी कपवली. साऱ्याने 91 रुपयाची भाजी कपवली आहे. 50 रुपयाचे सानवीने 50 रुपयाची भाजी कपवली. 35 रुपयाची दिव्याने भाजी कपवलेली आहे. 20 रुपयाची कपवलीस ना नक्की? हां हां तर त्याने भाजी कपवलेली आहे. तुझी 35 रुपयाची याची भाजी कपवलेली आहे. नंदनची 50 रुपयाची भाजी कपवलेली आहे. आणि फक्त आम्हाला त्याने ह्याची भाजी आणून दिलेली नाही. कसली माहिती आहे? अळंबीची. ती अळंबीची भाजी रेसिपी आम्हाला तो करून पाठवणार आहे हो ना. आज संध्याकाळी घरी रेसिपी येणार आहे हो ना. ठीक आहे झाली करू ना खाऊची दुपारी जा. तुझी भाऊ किती रुपयाची कपली? याची 20 रुपयाची भाजी कपली आहे. 10 रुपयाची भाजी कपलेली आहे. तुझी किती रुपयाची भाजी कपली? हां 80 रुपयाची संपलेली आहे. तिने अळबी माझ्यासाठी अळबी आणलेली होती. 50 रुपये अळबी तिने दिली. हिची 20 रुपयाची भाजी कपलेली आहे. 35 रुपयाची भाजी कपलेली आहे याची. तुझी बाबा 15 रुपयाची भाजी कपलेली आहे. तुझी बाबा तुझी किती कपली? 10 रुपयाची भाजी. वा आरोहीची 10 रुपयाची भाजी कपलेली आहे. तुझी बाबा 30 रुपये. बंडीची 30 रुपयाची भाजी कपलेली आहे. शाबास. रेची सगळी संपली ना, पिशवीत भरूनच ठेवले. आणि तुझी बाबा तुझी किती रुपये संपली? वा ह्याची 15 रुपयाची भाजी संपलेली आहे. अशा प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांनी छानपैकी हा भाजीचा उपक्रम केलेला आहे. बाजार कसा असतो हा लक्षात आलेला आहे सगळ्याच्या होय ना. झालं किती संपली ना सगळी. चला अशी उद्या भाजी करून घेऊन येवा शाळेत. झाली. अरे हे टोप घेऊन येलेलो बाबा, डोक्यावर ना घेऊन येईल. अरे चला बाय बाय. चला हो सर चला. तर चला मित्रांनो खूप उशीर झाला आणि आता आपल्या शाळेतील कार्यक्रम बघितला तर रानभाजींचं प्रदर्शन होता आणि बरेचसे पालक होते, उपस्थिती होती पालकांची आणि बऱ्याचशा मुलांनी भाजी कशी विकतात हे सगळं समजलं त्यांना, म्हणजे समजता कशी विकू कवी ती आणि ते तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओत. तर चला अशा प्रकारे उपक्रम होतच असतात आणि सर पण आमका सांगत असतात. असेच नवनवीन कार्यक्रम दिसणारच आहेत आपल्या चॅनलवर. तर चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.